नमस्कार, मी विदिशा मस्कर. इट्स मज्जाच्या माय फर्स्ट या सेगमेंटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. स्कूटर पहिला पाहिलेला चित्रपट कुछ कुछ होता है. मी आतापर्यंत कोणालाच प्रपोज नाही केलं. यु नो आय गेट प्रपोज. पहिला नाईट आउट, ओ माय गॉड, कधी असेल? 10वी झाल्यावर लगेच. हा, मी पंख फुटले ना मला, तर मग मी उडाले. पहिला बसलेला पदार्थ लिंबू सरबत. लिंबू सरबत कोणाचं चुकतं? माझं लिंबू सरबत चुकलं होतं. कारण हा, म्हणजे मी असं बसले होते, सॉरी, म्हणजे मी असं लिंबू सरबत करायला सुरुवात केली होती आणि ना ते प्रशांत आंबलेंचा आवाज तो मला लक्षात होतो ना, आम्ही सारे खवी आहे, किंवा तो असा जो आता आपण हे घेऊया, मग आता आपण ते कट करणार वगैरे, असं ते मी सेम करत होते. आणि ते करता करता ना मीठ टाकायचं होतं, तर मला मी मीठ टाकलं आणि मला कोणतरी बोलवलं, तर मी गेले आणि परत आले, तर तो मीठ ना असं त्याच्यात खडबड, म्हणजे त्याच्यात डिस्टर्ब झालेलं नाही दिसलं मला मीठ ते, तर मला वाटलं मी टाकलंच नाहीये. मी परत अख्खी वाटी करून ते जेवढं टाकायचं होतं तेवढं डबल मीठ टाकलं आणि मग मी बनवलं आणि आई बाबांना दिलं प्यायला. आई मला तेच म्हणाली की पहिला पदार्थ होता का सोप्पा, लिंबू सरबत. त्याच्यात पण वाट लावलीस. सो तेव्हा कॉन्फिडन्स जरा कमी झाला होता. मग मी कधीच घरी असताना, म्हणजे माझ्या घरी असताना कधीच कुकिंग नाही केलं. मुंबईत शिफ्ट झाल्यानंतर मग कुकिंगला सुरुवात केली. लग्न झालं का त्याचं? आता नाव नाही घेत, 10वीत होता. पण अगेन मी प्रपोज करत नाही किंवा मी असं सांगत पण नाही, मला ते असं माहित नाही. इतर वेळी मी बडबडबड करते, पण मला असं कोणी आवडत असेल तर मला असं फिलिंग्स व्यक्त नाही करता येत माझ्या. त्यामुळे त्याला मी 6 वर्षानंतर सांगितलं, जेव्हा काहीच नव्हतं. आणि का सांगितलं माहित नाही, म्हणजे ते नसतं सांगितलं काही फरक नसता पडला. पण हां, तसं लग्न झालं आहे आता. सो मी नाव नाही घेणार, उगाच संसार तोडण्याचे आरोप नवीन माझ्यावर. लव्ह लेटर आलंय मला, मी रिप्लाय पण दिला होता. पण ना माझं प्रेम नव्हतं, मला काही खूप ड्रीमी वाटलं, यु नो, असं वा हे फिल्म मध्ये होतं, यु नो, लव्ह लेटर येणार, मग आपण परत लव्ह लेटर लिहून त्याला परत कुठेतरी पाठवायचं. सो आलं होतं, माझं प्रेम वगैरे काही नव्हतं जेन्युइनली, म्हणजे उत्तर नसतं दिलं तरी चाललं असतं, पण नाही, मला पण पाठवायचं होतं. तर मला भीती वाटली की हे मला परत आयुष्यात कधी करता नाही आलं तर. म्हणून मग मी पण लिहिलं आणि मग मी असं जाता जाता, म्हणजे मी तेव्हा ट्युशनला जायचं ना, त्याचं ट्युशनला जाता जाता मी असं त्याला बघून अशी चिठ्ठी टाकली, त्याने उचलली आणि त्याची डिसअपॉइंटमेंट मला दिसली चेहऱ्यावर, कारण मी त्याच्यात तेच लिहिलं होतं की मला नाही आहे तुझ्याबद्दल काही. तर तो म्हणाला की चिठ्ठी का लिहिलीस? मग म्हणलं असंच, मला जरा फील घ्यायचा होता एवढंच. मला असं वाटतं की माझ्या बाबांनी मला एवढं मारलंय ना लहानपणापासून, मग मी जन्माला आले आणि मी रडले असेल ना तेव्हा पण मारलं असेल, रडतेच. कारण ते खूप मारायचे यार, मला आत्ताच जाणवतं. आणि तेव्हा माझ्यासाठी ते नॉर्मल होतं की नाही नाही, भीती असायची ऑब्व्हियसली. मी कम्प्युटर एकदा तर मला कम्प्युटर 2 मिनिटं लेट बंद केला म्हणून मला खूप जोडलंय. आणि मला असं झालं की काय चूक होती माझी, 2 मिनिटं एक्स्ट्रा कम्प्युटरवर बसले GTA वाईस सिटी खेळत म्हणून. तर मी मार खूप खाल्लाय, त्यामुळे मला असं पहिला मार आठवत नाहीये. पण मोस्ट प्रोबॅबली मला असं वाटतंय की जेव्हा त्यांना वाटलं असेल की आता ही मार खायच्या लायकीची झालीय, तेव्हापासून त्यांनी मला मारायला सुरुवात केली होती. पहिला फोन माझा आय गेस सॅमसंगचा तो कीपॅडवाला होता माझा, रेड पिंक कलरचा आलेला ना एक नवीन, तो होता माझा. 2016 साली माझं पहिलं ब्रेकअप झालं आणि ते 6 वर्ष चालू होत. तर पण ते इट्स ओके, म्हणजे ते सिच्युएशन शेप, यु नो. हा, म्हणजे एक खूप मोठी गोष्ट होती ज्याच्यात मी रिजेक्ट झाले. मला असं खूप असं झालं, मला मी रिजेक्ट नव्हते झाले, पण काही कारणांमुळे मी रिजेक्ट झाले. सो आश्रम नावाची जी सिरीज आहे ना, त्याच्यामध्ये एका खूप महत्वाच्या रोलसाठी माझं कास्टिंग झालं होतं आणि ते तो रोल नंतर त्यांनी, म्हणजे प्रकाश झानपर्यंत माझी ऑडिशन पोचली होती, त्यांना आवडली होती, त्यांनी सिलेक्ट, त्यांनी स्वतः म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करून व्यवस्थित सांगितलं होतं सगळं कॅरेक्टर, आणि डन पण झालं होतं.
आणि नंतर स्टोरी रायटरला काय झालं मला माहित नाही, त्याने त्या कॅरेक्टरचं वय वाढवलं किती म्हणजे 20 वर्षांनी वगैरे वाढवलं असेल. सो ती बाई झाली होती ती ऍक्च्युली 20-22 ची आणि नंतर त्यांनी ती केली 42 ची. सो मला ते नाही मिळालं आणि मी रिजेक्ट झाले कारण माझं वय तेवढं दिसत नव्हतं ऑब्व्हियसली 42. तर ते मला खूप लागलं, खूप असं झालं की माझी चूक पण नव्हती पण तरी गेलं. पहिला प्राऊड मुमेंट आय थिंक त्यांनी जेव्हा माझं नाटक, म्हणजे त्यांना माहिती होतं की मी नाटक करते, पण त्यांनी माझं पहिल्यांदा नाटक ते पुण्याला येऊन पुरुषोत्तमचं बघितलं होतं आणि त्याच्यामध्ये माझा एक पॅच होता जो बाबांवर होता की माझे बाबा बोलत नाही नाही हे ते वगैरे, आणि तो पॅच माझ्या बाबांच्या समोरच मी परफॉर्म करत होते. तर ते झाल्यानंतर म्हणजे असं काही येऊन बोलले नाहीत पण ते डोळ्यात कळतं ना, आपण आपल्या आईबाबांना तेवढं ओळखतो, त्यांच्या डोळ्यात ते मला दिसत होतं की दे आर प्राऊड ऑफ मी. आणि आत्ता तर म्हणजे ते डोक्यावर घेऊन नाचवायचे मिरवायचे बाकी आहेत फक्त, कारण मी इव्हेंट्सला वगैरे जाते. आता इव्हेंट्स केल्यानंतर ऑब्व्हियसली म्हणजे ॲक्टर इव्हेंट्सला जातो त्याच्यामागची कारणं वेगळी असतात, पण ऑब्व्हियसली लोकांचं प्रेमच एवढं मिळतं तिकडे की आपल्याला ते पैसे तेव्हा दिसतच नाही. असं होतं की केवढं प्रेम करतो आपल्याला माहितीच नाही. तर म्हणजे तशा एका इव्हेंटला माझे आईबाबा सोबत आले होते महाडच्याच, तर तेव्हा त्यांना स्टेजवर बसवलं होतं, त्यांना बोलवलं होतं बेसिकली आणि त्यांना स्टेजवर बसवलं. तर ती त्यांच्यासाठी खूप प्राऊड मुमेंट होती एवढी की मी निघाले तिकडनं तरी माझे बाबा उठे ना स्टेजवरनं. म्हटलं बाबा चला निघायचंय घरी, तर ते म्हणाले ना इकडे छान आहे की बसूया. म्हटलं निघा एकच तास आपण आलो इकडे, तर ते बसले ते निघायचं ना. तर मला कळलं की हे पहिलं आणि शेवटचं मी त्यांना घेऊन गेले इव्हेंटला, ह्याच्यानंतर नाही घेऊन जाणार, पण ती मुमेंट खूप छान होती. मनबावऱ्याच्याच वेळेस होती मी तेव्हा, म्हणजे मी कॉलेज जस्ट मध्ये संपलं होतं आणि लोकल ट्रेननी मी प्रवास करत होते नॉर्मल ठाण्यावरनं दादरला जात होते. तर तेव्हा मला आठवते पहिल्यांदा कोणीतरी ओळखलं होतं जात होते आणि ती मुमेंटच कधी मी एक्सपिरियन्स नव्हती केली ना की ए तू ती ना, हे कधी कोणी केलंच नव्हतं तोपर्यंत. तर मी काय मास्क बीस बांधून लावायचं जायचं नाही किंवा घुळका करणं लोकांनी असं कधी झालं नव्हतं. सो मी मास्क नव्हतं लावलं, आम्ही तशीच जात होते आणि जाता जाताना बायकांचा एक ग्रुप होता मराठी बायकांचा ग्रुप, ते म्हणाले असे खूप वेळ बघत होते आणि नंतर येऊन ते मला म्हणाले तू ती सानवी आहेस ना, तू ते हे करतेस ना मनबावरेमध्ये. आणि मला झालं हो ती मीच आहे. ते म्हणाले मस्त काम करतेस का, एक फोटो काढू. आणि मी पहिल्यांदा फोटो काढला आणि मला झालं ओ माय गॉड कोणीतरी आत्ता जस्ट माझा फोटो काढला. म्हणजे मला काय त्याचं असं अप्रूप नाही आहे कधीच नव्हतं, पण भारी वाटलं यार. म्हणजे हे कधी मी इमॅजिन नव्हतं केलं की हे असं होईल माझ्यासोबत. सो येस दॅट वॉज माय फर्स्ट फॅन मोमेंट. सो थँक्यू सो मच. हे होतं माझं माय फर्स्ट सेगमेंट. मला तर खूप मजा आली, आय होप तुम्हाला पण मजा आली असेल माझे किस्से ऐकून. जर तुम्हाला मजा आली असेल आणि तुम्हाला असेच खूप व्हिडिओज बघायचे असतील तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब. इट्स मच. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.